कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। प्रश्न आपल्या माहितीसाठी असा आहे की बुवा एक सुंदर नारी तिच्या जन्माची एक खूण बुवासाठी प्रश्न काही नवीन नाही की एक सुंदर नारी तिच्या जन्माची एक खूण तिचे नामकरणाचे जीवन बुवा 4 गुण मग सांगा ती कोणाची सून असा हा प्रश्न आहे। आणि या ठिकाणी पहिल्या वर्गात शेवटच्या गण आपण सर्वांसमोर सादर करतोय लक्ष असू या ठिकाणी नवरात्रोत्सवानिमित्त वन छान भेट दिली होती, परंतु जेवढा काळ मुसळधार पाऊस पडला आणि कार्यक्रमाचा जो रंग आहे तो थोडा वेळ निघून गेला होता आणि जे काही कार्यक्रम होते त्याच्या उपस्थितीत होती कार्यक्रमाने बोलला गोवाची माझी आज भेट आहे बोलल्यासारखं गोवा बराच वेळ आहे, परंतु नवीन तारीख आहे सण आहे नवे प्रेक्षक आहेत आणि म्हणून या ठिकाणी आज जे काही गायचं आहे गोवा नवीन गातोय आणि आपल्याकडून अपेक्षा करतो की आपण या ठिकाणी रसिक बांधवांना आपण नवीन त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि काय म्हणत आहे की देवरुखात पाऊस मुसळधार असा पडला होता, की देवरुखात पाऊस बुवा मुसळधार असा पडला होता, नाईलाजा झिरण्याचा कितला जरा अर्थाचा उडला होता, पहिल्या बाहेर भिडायचं सोडून की पहिल्या बारीत भिडायचं सोडून हा दुसऱ्या बारीत आणि बिघडलं होता, शेवटी कोणावर बुवासा पडला होता। जेवढं बोलतो तेवढं इथे उत्तर द्यायचं आहे म्हणजे आपण नाही की कमळाची कली तुझ्यासारख्या वेळकाला कधी प्राप्त होत नाही, की कमळाची कली तुझ्यासारख्या वेळकाला कधी प्राप्त होत नाही, आणि मोत्याच्या माळा कोणता शहाणा जगवाच्या गळ्यात चंदनाचा चिरा त्या डोंगराच्या कपाळाला कोणी लावत नाही, की चंदनाचा चिरा जेव्हा त्या डोंगराच्या कपाळाला कोणी लावत नाही, आणि हा गावाला किती लाट झाला बरोबरी चालू करण्यापूर्वी किंवा इंद्र म्हणजे काय सांगायचं तुम्हाला इंद्र कळला हा माझा विषय काय आणि म्हणून
देव हातात धरून गजरा हायस्कूलच्या पोरीवर नजरा उभा हातात धरून गजरा हायस्कूलच्या पोरीवर नजरा घरचा सुखात चालाय मोगरा पाणी जरा घालत झालं मोगरा काय श्राव साऱ्याचे घेऊन त्या तीन शाखामध्ये म्हणतोय श्राव साऱ्याचे घेऊन हरी कथा यशस्वी करशील तू श्राव साऱ्याचे घेऊन कसा यशस्वी करशील तू पाय साऱ्यांचे धरशील तू अरे पाय साऱ्यांचे धरशील तू पण शेवटी जगवानेच भरशील तू पाय साऱ्यांचे धरशील तू शेवटी जगवानेच भरशील तू Thank you.